नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. ही नयनरम्य दृश्य तुम्ही पाहतायत ती आहेत साखळीच्या वाळवंटी नदीकाठी झालेल्या त्रिपुरी पौर्णिमा उत्सवाची. या उत्सवाचं खास आकर्षण असतं ते म्हणजे सजवलेल्या बोटींची नौकानयन स्पर्धा. 2 वर्षांनंतर यंदा वाळवंटीच्या नदीपात्रात सोमवारी मध्यरात्री ही स्पर्धा रंगत गेली. यात अनेक नौकाधारकांनी भाग घेतला. ही स्पर्धा पाहायला केवळ साखळीच नाही तर आसपासच्या गावातल्या हजारो नागरिकांनी हजेरी लावली. यानंतर बघूया आणखीन एक बातमी देवदर्शनाच्या सोयीची. गोवा सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत मुख्यमंत्री देवदर्शन यात्रा योजना सुरू केली आहे. या योजनेतली पहिली देवदर्शन एक्सप्रेस मडगावच्या कोकण रेल्वे स्टेशनवरून तिरुपतीकडे रवाना झाली. मुख्यमंत्र्यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवून या योजनेचं उद्घाटन केलं. योजना मोफत असल्यामुळे पहिल्याच फेरीत 50 वर्षांवरच्या शेकडो नागरिकांनी या गाडीत जागा मिळवली. तिरुपती, शिर्डी, वेलांकणी अशा अनेक धार्मिक स्थळांना या यात्रेकरूंना भेट देता येणार आहे. आता तुम्ही ही जी दृश्य पाहतायत ती आहेत वेलिंग या गावातल्या सांगोड प्रथेची. यामागे 16व्या शतकातली एक कथा आहे. वेलिंगच्या लक्ष्मी नृसिंह मंदिरात असलेल्या मूर्तीला पोर्तुगीजांपासून धोका होता. यावेळी या देवळातल्या मानकऱ्यांनी धाडस करून ही मूर्ती रातोरात जुआरी नदीकडे सुरक्षित हलवण्याचं ठरवलं. कर्नालाचे मच्छीमार त्यांना वाचवण्यासाठी धावले आणि या मानकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले. त्यांच्या सेवेचा बहुमान म्हणून या मच्छीमारांच्या वंशजांना कार्तिक उत्सवात मंदिराच्या तळ्यात मानकऱ्यांकडून नौकाविहार घडवला जातो. या प्रथेला सांगोड म्हणतात. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया पुढच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. केपेच्या आजी माजी आमदारांमध्ये क्रीडा संकुलाच्या पाहणीवेळी पडली वादाची ठिणगी. काँग्रेस आमदार एल्टन डिकॉस्टा आणि पराभूत आमदार चंद्रकांत कवळेकर यांचे समर्थक भिडले. सांगे नगरपालिकेची बैठक तापली. हिंदू स्मशानभूमी, चिल्ड्रन्स पार्क आणि पे पार्किंगच्या मुद्द्यांवरून नगरसेवकांचं धुमशान. निवडणुकीआधी 3 सिलेंडर मोफत देण्याची सरकारची घोषणा गेली कुठे? तृणमूल काँग्रेसने मुख्यमंत्र्यांवर ओढले ताशेरे. दक्षिण गोव्यातल्या कोलवा बीचवरच्या 30 बेकायदेशीर दुकानांवर पर्यटन खात्याने चालवला हातोडा. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पर्यटन विभागाला आली जाग. वेर्णेमधल्या IFB-AC कंपनीमधल्या 130 कर्मचाऱ्यांनी केलं काम बंद आंदोलन. स्थानिकांना कमी करून परप्रांतीयांना कामावर घेण्याचा कंपनीचा डाव असल्याचा कामगारांचा आरोप. आणि 2 दिवसांपासून बेशुद्ध अवस्थेत असलेल्या गव्याला वाचवण्याचे वनविभागाचे प्रयत्न ठरले निष्फळ. साकोर्डामधल्या गव्याने अखेर सोडले प्राण. सुशेगाद गोव्यात प्रत्येकाला हवी असते ती सरकारी नोकरी, पण केवळ सरकारी नोकऱ्यांमागे धावण्याची गोव्यातल्या बेरोजगारांची सवय सुटावी आणि खाजगी क्षेत्रातही त्यांना करिअर करता यावं म्हणून सरकारने पणजीत 2 दिवसांचा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. यात 100हून अधिक कंपन्यांनी आपापले स्टॉल्स लावलेत. पण आपल्या शिक्षणानुसार या मेळाव्यात फारशा नोकऱ्या उपलब्ध नाहीत असं अनेक बेरोजगारांचं म्हणणं आहे. बघूया त्याबद्दलचाच एक खास रिपोर्ट. ताळगावच्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी मैदानावर 2 दिवसांचा रोजगार मेळावा भरलाय. नोकऱ्या मागण्यासाठी शेकडो बेरोजगारांनी इथे हजेरी लावली आहे. जवळपास 155 कंपन्यांनी यात सहभाग घेतलाय. पण नोकऱ्या देणाऱ्या बऱ्याचशा कंपन्यांना गरज आहे व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण घेतलेल्यांची. आणि हजेरी लावणाऱ्यां बरेचसे बेरोजगार आहेत आर्ट्स, कॉमर्स आणि विज्ञान शाखेचे पदवीधर, थोडेफार ITI झालेले. प्रत्येकालाच सरकारी नोकरी हवी आहे. हांवें BA BEd केला विद्या प्रबोधिनी कॉलेजीन आनी इन सब्जेक्ट कोंकणी आनी हिंदीन केला. म्हाज्या एज्युकेशना प्रमाणे तर हांगासर स्लॉट्स ना. मी BA BEd झाली आहे. माझे विषय आहेत हिंदी आणि कोकणी. माझ्या शिक्षणाप्रमाणे येथे स्टॉल्स नाहीत. मुळात इथे एज्युकेशन विभागाशी संबंधित काही नाही. मला सुद्धा सरकारी नोकरीच हवी. सरकारी नोकरी असली की नोकऱ्यांची हमी असते.
उद्या या कंपन्यात त्यांना वाटेल तेव्हा आम्हाला कामावरून काढून टाकू शकतात. ते चड अवॉयड करतले फ्रेशर्सांक. गव्हर्मेंट जॉब जाय अशें की सगळीं जाणां म्हणटा की गव्हर्मेंट जॉब आसलो जाल्यार बरें म्हणटा की तुका फ्युचरान खंय तरी हेल्प जातलो अशें. प्रायवेट जॉब केन्नाय ती कंपनी बंद पडूंक शकता. गव्हर्मेंटाचें तशें जावं शकना. हांवें ITI केला. मी ITI केला आहे आणि कॉम्प्युटर डिप्लोमा केला आहे. खूप वेळा मी सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केले पण कुठेच काम मिळालं नाही. अजूनही कंत्राटी पद्धतीवरच मला काम करावं लागतं आहे. म्हणून या जॉब फेअरमध्ये मी आलो आहे. इथे एखादी बरी नोकरी मिळाली तर घ्यायची असा विचार आहे. आता ॲप्लाय इंटरव्ह्यू पण दिला आहे तसं. आता केन्ना कॉल येता तशें पळोवया आता. सरकार म्हणतंय की या रोजगार मेळाव्यातून खाजगी क्षेत्रात 4,000 नोकऱ्या मिळतील आणि या मेळाव्यात नोकऱ्यांसाठी नोंदणी झाली आहे 18,000 बेरोजगारांची. पण सरकारी नोकऱ्या आहेत तरी कुठे एवढ्या? त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय की सरकारी नोकरी आधी प्रत्येकाला खाजगी क्षेत्रातला किमान 1 वर्षाचा अनुभव सक्तीचा करायचा. हाज्या फुडें जे गव्हर्मेंट जॉब जे भरतले ह्या गव्हर्मेंट जॉबात एक्सपिरियन्स हो कंपल्सरी आसतलो. आतापर्यंत बऱ्याच जाणांक दिसताले की 5 सालां आपल्याक नोकरी मेळटली म्हणून. तुमच्या कळपा खातीर सांगता हांव. आता सरकारी नोकऱ्या देण्यासाठी आम्ही एक नवा नियम तयार करण्याच्या विचारात आहोत. प्रत्येक सरकारी नोकरीसाठी आता खाजगी क्षेत्रातला किमान 1 वर्षाचा अनुभव आवश्यक होणार आहे. आतापर्यंत प्रत्येकाला वाटायचं की पास झालो की आपल्याला सरकारी नोकरी मिळणार, पण आता तसं होणार नाही. डायरेक्ट सरकारी नोकऱ्या मिळणार नाहीत. यातून सरकारकडे एक प्रशिक्षित मनुष्यबळ तयार होईल. सगळे भुरगे हे प्रायव्हेट सेक्टरात 1 वर्षाचो तरी अनुभव घेवपा खातीर काम हे कंपल्सरी करचे पडटले. डायरेक्ट गव्हर्मेंटात जॉब दिवपाचो बंद करपाचो सरकाराचो विचार आसा, जेणे करून एक बरो ह्युमन रिसोर्स तयार जावचो. मनुष्यबळ तयार करण्यासाठी जरी मुख्यमंत्र्यांनी हे ठरवलं असलं तरी बदलत्या काळाप्रमाणे वेगवेगळ्या खाजगी क्षेत्रात गरज असलेलं मनुष्यबळ तयार करण्यासाठी आवश्यक असलेले कोर्सेस पुरेशा प्रमाणात गोव्यात नाहीत. त्यामुळे आधी कौशल्य विकासावर सरकारला भर द्यावा लागणार आहे. गोव्याची लोकसंख्या 15 लाखांच्या आसपास आहे. यात नोंदणीकृत बेरोजगारांची संख्या आहे जवळपास 1,40,000. गेली 10 वर्ष मायनिंग बंद पडल्यामुळे यात भरच पडली आहे. गेल्या 3 वर्षात प्रत्यक्ष सरकारी नोकऱ्या मिळाल्यात फक्त 115 जणांना आणि कंत्राटी सरकारी नोकऱ्या मिळाल्यात फक्त 750 जणांना. एखाद्याक जेन्ना गव्हर्मेंट डायरेक्ट जॉब मेळटा त्या जॉबाची ताका किंमत उरना. म्हाका बाबूश सांगतालो आता बंद करपाक जाय म्हणून. म्हणजे आमदार आणि मंत्री जॉब दिवंक शकना आणि जॉब दिवंक शकना ह्यान फुडें बी. खरें म्हणजे आतापर्यंत गोंयांत रॉंग कन्सेप्ट आसलो. जेव्हा एखाद्याला डायरेक्ट सरकारी नोकरी मिळते तेव्हा त्याला त्या नोकरीची किंमत उरत नाही. आता आणि पुढे देखील आमदार आणि मंत्री थेट नोकऱ्या देऊ शकणार नाहीत. आमदारांचं पत्र मिळालं की नोकरी मिळणार अशी आतापर्यंत गोव्यात एक चुकीची कल्पना होती. पण यापुढे सर्व सरकारी नोकऱ्या या स्टाफ सिलेक्शन बोर्डाची परीक्षा पास झाल्यावरच देण्यात येणार आहेत, हे लक्षात ठेवा. स्टाफ सिलेक्शन कमिशनाच्या मार्फतूच जातल्यो, जावं त्यो MTS आसतल्यो, LDC आसतल्यो, बाकीच्या खंयच्याय ग्रेडीतले ऑफिसर किंवा क्लार्क ह्यो सगळ्यो नोकऱ्यो ह्यो स्टाफ सिलेक्शन कॉम्पिटिटिव्ह एक्झामींतल्यान भरले वयतले. ऑक्टोबरमध्ये देशातला बेरोजगारी दर 7.5% पोहोचलाय. त्यामुळे बेरोजगारांचा संताप कमी करण्यासाठी केंद्र आणि भाजपा शासित राज्य सरकारांनी थेट नियुक्तीपत्र देण्याचे जरी कार्यक्रम केले तरी रोजगार मंदी वाढतच जाण्याची भीती आहे. उपेंद्र नाईकसह ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.